कोकणात ठिकठिकाणी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली। अनेक ठिकाणी भव्य रॅलीसह सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते। यामुळे संपूर्ण कोकणात चैतन्याचे वातावरण निर्माण झाले होते। सकल मराठा समाज वेंगुर्ले यांच्या वतीने शहरात भव्य मोटारसायकल रॅली काढत शिवजयंती साजरी करण्यात आली। माणिक चौक इथं शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं। यात तरुणांचा मोठा सहभाग होता। कुडाळ येथील शिवजयंती निमित्तानं भव्य रॅली काढण्यात आली। ज्येष्ठ वकील सुहास सावंत यांच्या हस्ते या रॅलीचा शुभारंभ करण्यात आला। यात कुडाळवासियांचा मोठा सहभाग होता। देवगड तालुक्यात सर्वत्र शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली। या निमित्तानं रॅलीसह सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलं होतं। बांद्यात शिवजयंती निमित्तानं शिवराज्याभिषेक सोहळ्याचा देखावा सर्वांचं लक्ष वेधून घेत होता। या निमित्तानं काढण्यात आलेल्या भव्य रॅलीत ढोल पथक, लेझिम पथकाचा मोठा सहभाग होता। सावंतवाडीसह माडखोल या ठिकाणीही शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली। पळसम इथंही शिवजयंती निमित्तानं अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। दोडामार्ग इथंही मोठ्या उत्साहात शिवजयंती साजरी करण्यात आली। या निमित्तानं रॅलीसह सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी। तर रत्नागिरी जिल्ह्यातही शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळाला। यामुळे संपूर्ण कोकणात चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं। कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।